नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं श्रीराम ॲडव्हर्टायझिंग या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पॉलिटिकल बर्थडे बॅनर कसं बनवायचं ते बघणार आहोत. म्हणजे क्लायंटचं काम आहे ते, म्हणजे कशाप्रकारे आपण एखाद्या पॉलिटिकल नेत्याची डिझाईन बनवू शकतो बड्डेची, ते आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूयात व्हिडिओ. 1080 साईजची आपण डॉक्युमेंट क्रिएट केलेली आहे. रिझोल्युशन 300 दिलेलं आहे त्याला. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, न स्किप करता, कारण व्हिडिओमध्ये बॅनर मटेरियलचा पासवर्ड आहे, 2 टप्प्यात पासवर्ड आहे. अशा प्रकारे आपण बॅकग्राऊंड घेतलेला आहे. अगोदर ब्लर हे करून घेतलं होतं. याला व्यवस्थित ॲडजस्ट करून घेऊयात बॅकग्राऊंडवर आपल्या इमेजला. त्यानंतर कलर बॅलेन्स करूयात. कलर बॅलेन्स केल्यानं चेंजेस होतात, म्हणजे वेगळा कलर निघून. आता बघा मित्रांनो, कसं अजून एकदा आपण कलर बॅलेन्स केलेला आहे. एक वेगळं डार्कनेसपणा दिसत आहे, त्यामुळे कलर बॅलेन्स करणं आवश्यक आहे. त्यानंतर फॉग ब्रश मारून घेऊयात आपण. ब्लॅक कलर डार्क. त्यानंतर सॉफ्ट लाईट लेअर मोड चेंज करून सॉफ्ट लाईट करूयात डार्क दिसण्यासाठी. आता बघतच असाल किती डार्क दिसतंय ते. जो पोर्शन फिक्कट दिसत होता फेंट, तो आता डार्क दिसतोय. त्यानंतर ऑपेसिटी कमी करून आपण व्हाईट ब्रश मारून घेऊयात. फॉगच आहे हा, पण व्हाईट कलर मारलेला आहे. त्याला सॉफ्ट लाईट करून बघू. लेअर मोड चेंज करा, म्हणजे काहीतरी वेगळं दिसतंय का ते बघण्यासाठी लेअर मोड चेंज करत चला. नॉर्मल गॉसियन ब्लर करून घेऊयात त्याला आपण. भरपूर नाही उगं, नॉर्मल जस्ट 2-3%, जे व्यवस्थित वाटेल तसं करत चला. त्यानंतर आपण हा फोटो घेऊयात. महाराष्ट्र राज्याचे गृहनिर्माण मंत्री माननीय श्री जितेंद्र आव्हाड साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आपण एका क्लायंटचं काम करत आहोत. तर ते कसं करायचं ते दाखवत आहे. डिझाईन बर्थडेचीच आहे, पण क्लायंटचा खाली फोटो हे येणार आहे. त्यामुळे ते कसं करायचं ते मी एक दाखवावं म्हणलं तुम्हाला. आणि एकदम सिंपल दिसते. जरी ब्रश यूज केला असतील तरी तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहिला तर तुम्हाला समजूनच येईल की डिझाईन कशी बनली आहे. नंतर थंबनेलवरून पण आयडिया येतेच. थंबनेल बघितलंच असेल तुम्ही, तुम्हाला आयडिया आलीच असेल बॅकग्राऊंड कसं आहे, आता कसं दिसतं आणि एकदम शेवटला कसं दिसतं ते. जर तुम्हाला चेंजेस पाहायचे असतील तर व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला कळून जाईल ते कशा प्रकारे झालं आहे ते. फोटोचे थोडे कलर करेक्शन करून घेऊयात. जे कोणी नवीन असतील मित्रांनो, त्याने आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मागील सर्व व्हिडिओ बघा, आताच बघून व्हायचे नाहीत. दररोज एक बघा, तुम्हाला तिथं डाटा पण मिळेल आणि नवीन काहीतरी शिकायला पण मिळेल. साईज वाढवून घेऊयात थोडी. ब्लँक दिसते ना, त्यामुळे खाली येणार आहे आपला पोर्शन, पण तरीही
महाराष्ट्र राज्याचे गृहनिर्माण मंत्री माननीय श्री हा गूगलचाच फॉन्ट आहे. माहीतच असेल तुम्हाला. बालू असं या फॉन्टचं नाव आहे. त्याची पूर्ण फॅमिली तुम्हाला गुगलवर मिळेल. एकदम सोप्या प्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि फ्री फॉन्ट आहे तो, गुगल फॉन्ट आहेत. गुगल फॉन्ट कसे डाउनलोड करायचे हे जर बघायचं असेल आणि तुम्हाला येत नसेल तर मी यावरही व्हिडिओ बघितला आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. प्लेलिस्ट बनलेली आहे टायपिंग आणि फॉन्ट्सची प्लेलिस्ट आहेत प्रत्येक याच्या, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. नाहीतर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तिथूनही बघू शकता तुम्ही तो व्हिडिओ. म्हणजे गुगलचे फॉन्ट कसे डाउनलोड करायचे ते सिंपल आहे. तरी पण जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही जरूर खाली चेक करा, तिथं तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल कशा प्रकारे डाउनलोड करायचे ते गुगलचे फॉन्ट. त्याप्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता. तर पूर्ण फॅमिली आहे त्याची. आता आपण हे बोल्ड यूज करत आहोत. आणखीन एकदा कलर बॅलेन्स करूयात. कलर बॅलेन्स त्यानंतर ब्रश मारायचं, कलर ॲडजस्टमेंट, कलर कर्व्स हे तुम्ही म्हणजे शेवटपर्यंत तुम्हाला जोपर्यंत डिझाईन ओके वाटत नाही तोपर्यंत करू शकता. आता मला जसं ते वाटतंय तसं मी करत आहे. तर एक लेअर घेऊन त्यावर आपण व्हाईट ब्रश मारणार आहोत. लेअर घेतली आहे, फॉग ब्रश आहे. सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे बॅकग्राऊंड कसं बनवायचं या टॉपिकवर, लवकरच बनवणार आहे. त्यानंतर आणखीन एकदा कलर बॅलेन्स करून घेऊयात, बघूयात कोणचं काय व्यवस्थित दिसतंय ते. व्हाईट का आपण सेंटरला मारला तर जे आपलं टेक्स्ट आहे ते उठून दिसलं पाहिजे, क्लिअर वाचता आलं पाहिजे. त्याला काय ते ग्रेडियंट हे अप्लाय करायचं असेल तर जेव्हा तुमचं बॅकग्राऊंड फिक्कट असतं तेव्हा तुमच्या टेक्स्टचा कलर डार्क घ्यायचा, कधी पण लक्षात ठेवा. आणि जेव्हा तुमच्या बॅकग्राऊंडचा कलर डार्क असेल त्यावेळेस तुमच्या फॉन्टचा कलर फेंट घ्यायचा, हे लक्षात असू द्या. सिंपल गोष्ट आहे, तुम्हाला माहीतच असेल, तुम्हाला समजत असेल तरीही सांगतो. याचीही मित्रांनो मी त्यांच्या बड्डे दिवशी तर हे डिझाईन पडणार नाही, कारण शेड्यूल आहे. मेन तर काय ह्यांच्या बड्डेची म्हणजे कसं बनवायचं हे शिकणं तुमचं मेन आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ही डिझाईन त्या दिवशी अपलोड होणार नाही. ह्यांच्या बड्डे दिवशी तुम्हाला आता बनवतोय अगोदरच, पण अपलोड नंतर होईल. मेन इंटेन्शन आहे तुम्ही बॅकग्राऊंड PNG, सो तुम्ही मतलब बॅकग्राऊंड हे तुम्ही घेऊ शकता नंतर नका होईना डाउनलोड करून. हा व्हिडिओ तुम्हाला 6 ते 7 तारखेच्या दरम्यान बघायला भेटेल आपल्या चॅनलवर. बघतही असाल तुम्ही आता, 6-7 तारीख असेल आज व्हिडिओ अपलोड झाला आहे तेव्हा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा झाल्या. त्यानंतर आपण खाली क्लिप आर्ट म्हणजे बॉर्डर क्लिप आर्ट नसतात का, स्टायलिश कॅलिग्राफीचे हे ते असे रेष आहे ते, तर त्याचं आपण हे करणार आहोत. इथे ब्रश आहे,
पहा, याची ही PNG तुम्हाला मिळेल. त्यानंतर एकदा फॉन्टचे कलर चेंज करून घेऊयात. बॅकग्राऊंडच्या हिशोबाने फॉन्टचे कलर चेंज करून घेऊयात. बॅकग्राऊंड आणि तुमचा जो म्हणजे फॉन्ट आहे ना बर्थडेच्या नावाचा, त्याच्याशी रिलेट झालं पाहिजे. तुम्हाला कळतंच, तरी पण एकदा सांगायचं माझं काम आहे, मी सांगितलं. मित्रांनो, प्रत्येक म्हणजे क्लायंटचा प्रोटोकॉल ठरलेला असतो. तर काही प्रोटोकॉलनुसार डिझाईन बनते. तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला माहीतच आहे. कुणाचा फिक्स असतो तर कोणाचा चेंज होत राहतो. तर हा असा फिक्स आहे बर्थडेचा. आणि पुण्यतिथी जयंतीच्या याला फोटो नसतो, म्हणजे खाली जयंतीला असतो पण पुण्यतिथीला नसतोच. आणि प्रोटोकॉलचा बी यूज होत नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो. तर आपण क्लायंटचा फोटो यावर ड्रॅग करून घेऊयात. ड्रॅग करून घेतल्यानंतर व्यवस्थित बसवून घेऊयात फोटो. त्यानंतर खाली एक अशी रेक्टँगलनं पट्टी मारूयात. त्यावर आपल्याला नाव लिहायचं आहे. ही बड्डेची असल्यामुळं तरी एवढी म्हणजे व्यवस्थित दिसत नाही. एखादी जयंतीची पुण्यतिथी तुम्हाला बनवून दाखवेन क्लायंटची, ती एकदम मस्त असेल. ही पण तशी मस्तच बनली आहे, तुम्ही बघतच असाल आता. एकदम कडक बनलेली आहे डिझाईन. हेच बॅकग्राऊंड तुम्हाला मिळेल, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. डिस्क्रिप्शनमध्ये लिंकमध्ये तुम्हाला मिळून जाईल हे बॅकग्राऊंड PNG. तर अशा प्रकारे मित्रांनो हा पण आपण कलर मॅच करून घेऊयात खालचा. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली डिझाईन झालेली आहे. आणि जे कोणी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला दररोज काहीतरी नवीन शिकायला मिळणार आहे या चॅनलवर. त्यामुळे रोज विजिट देत चला. आणि सबस्क्राईब करायला काय लागतं मित्रांनो, एवढा वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो आहे, तुम्हाला म्हणजे डाटा प्रोव्हाइड करतो आहे, तर तुम्ही सबस्क्राईब तर करू शकता, सपोर्ट तर करू शकता. तर त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. जे कोणी नवीन असतील तर त्यांनी नक्कीच करा. रोजचं चॅनलला भेट देत चला. आणि व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा, कारण तुमची प्रतिक्रिया घेणं हेही माझं काम आहे. तुम्हाला काय वाटतं, काय बनवावं हेही सांगत चला. भरपूर जण सांगत आहेत, त्याप्रकारे मी वाटचाल हळूहळू करत आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ संपलेला आहे मित्रांनो.